फ्रेंड्स, मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला बटाटा आणि कांद्यापासून एकदम क्रिस्पी असा पकोडा तयार करून दाखवणार आहे। चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया। इथे मी बटाटे कट करून घेतले आहेत, कांदा उभा कट करून घेतला आहे, लाल मिरची पावडर, ओवा, जिरे, हळदी पावडर, लसूण घेतला आहे सोलून, हिरवी मिरची घेतली आहे आणि चवीपुरते मीठ। इथे मी बेसन घेतले आहे, तांदळाचे पीठ घेतले आहे आणि कोथिंबीर। चला तर मग आपण आता पकोडा तयार करायला घेऊ। सर्वात प्रथम आपण हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा मिक्सरला छान बारीक करून घेऊया। ते मी हिरवी मिरची, लसूण, ओवा आणि जिरेची पेस्ट तयार करून घेतली आहे, अशी थोडी मोठीच ठेवली आहे। हिरवी मिरची घातल्यामुळे आपल्या पकोड्याला छान चव येईल। आता आपण पकोड्यासाठी लागणारे बॅटर तयार करून घेऊया। पकोड्यासाठी लागणारा बटाटा मी स्लाइस मध्ये कट करून घेतला होता आणि त्याचे उभे काप करून घेतले आहेत। हा बटाटा मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे। आता याचे पाणी मी काढून घेते। इथे मी 2 ते 3 कांदे असे उभे कट करून घेतले आहेत। आता हा कांदा मी या बटाट्यामध्ये घालून घेते। कांदा आणि बटाटा मी छान मिक्स करून घेत आहे। आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते। कोथिंबीर ही आपण छान मिक्स करून घेऊया। आता मी यामध्ये मसाले पावडर घालून घेते। 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतली होती, याने आपल्या पकोड्याला कलर छान येईल। 1 चमचा हळदी पावडर घेतली आहे, चवीपुरते मीठ। इथे मी लसूण, ओवा, जिरे आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली ती घालून घेते आणि हे सर्व जिन्नस आपण प्रथम मिक्स करून घेऊया। सर्व मसाला छान बटाटा आणि कांद्याला लागला पाहिजे। सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत। इथे मी 1 छोटी वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे। आता हे चाळणीमध्ये टाकून हे पीठ आपण चाळून घेऊया। तांदळाचे पीठ टाकल्यामुळे आपले पकोडे छान क्रिस्पी होतील। आणि या वाटीने 2 वाटी मी बेसन घेतले आहे। बेसन ही आपण चाळून घेऊया, म्हणजे बेसनातील गुठळ्या फुटतील। तांदळाचे पीठ आणि बेसन आपण छान मिक्स करून घेऊया। तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही रवाही वापरू शकता। असेच मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी घालायचे नाही लगेचच, कारण कांद्यामध्ये मॉइश्चर असते, त्यामुळे आपले पीठ लगेचच ओले होते। पाणी जर घातले तर ते बॅटर पातळ होईल आणि आपले पकोडे असे होणार नाहीत तयार। तर मी छान मिक्स करून घेते। हे पहा, हे मिश्रण मी पाणी न टाकता छान मिक्स करून घेतले आहे। आता यामध्ये मी थोडेसे अगदी पाणी घालून घेणार आहे, 2 चमचे। आणि आणखीन एकदा छान मिक्स करून घेऊ। इथे आपले बॅटर तयार आहे। अगदी 2 चमचेच पाणी मी यामध्ये घातले होते। आता हे बॅटर आपण 5 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देऊया। गॅस चालू करून इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे आणि इथे आपले पकोड्याचे बॅटर ही छान सेट झाले आहे। आता आपण पकोडे तयार करून घेऊया। तेल प्रथम मी फुल गॅसवर एकदम कडकडीत गरम करून घेतले आहे। आता गॅस मीडियम करून घेते आणि पकोडे आपण तेलामध्ये सोडून घेऊया। असे सोडायचे आहेत सावकाश। पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये चमचमीत आणि तळलेले पदार्थ खाण्याची खूपदा इच्छा होते, तर तुम्ही हे पकोडे नक्की ट्राय करून पाहू शकता, खूप छान लागतात। आपण आता 2 मिनिटं असेच खालच्या साईडनी पकोडे तळून घेऊ। 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता पकोडे फुगून वरती येऊ लागले आहेत। आता आपण पलटी मारून घेऊया। आपल्याला हे पकोडे छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत, मीडियम गॅसवर तळायचे आहेत। सर्व पकोडे मी अशा प्रकारे पलटी मारून घेतले आहेत आणि खालच्याही साईडने आपण असे तळून घेऊया। तोपर्यंत तुम्ही चटपटी स्वादिष्ट रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा। त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका। हे पहा, इथे आपले पकोडे छान तळून तयार आहेत। कलर ही खूप छान आला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि एकदम कुरकुरीत असे हे पकोडे तयार झाले आहेत। तर हे पकोडे मी काढून घेते आणि अशा प्रकारे सर्व पकोडे मी तयार करून घेते। अशा प्रकारे सर्व पकोडे मी तयार करून घेतले आहेत। चला तर मग आपले एकदम खमंग, कुरकुरीत आणि क्रिस्पी असे बटाटा कांदा पकोडा बनवून तयार आहे। तुम्ही हे पकोडे
टोमॅटो सॉस किंवा तळलेल्या मिरचीसोबत खाऊ शकता. बाहेर पडणारा रिमझिम पाऊस आणि त्यासोबत आल्याचा फक्कड असा गरमागरम चहा आणि त्यासोबत हे एकदम खमंग कुरकुरीत पकोडे खूप छान लागतात. सो रेसिपी आवडल्यास चटपटे स्वादिष्ट रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.